नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण धोडक कसं बनवायचं ते बघतोय. धोडक किंवा तोडक. तर काय आहे हा प्रकार? तर हे काही नसून थालपीठाचा प्रकार आहे. स्पेसिफिकली कलिंगड येते. कलिंगडचं जेव्हा आपण लाल गर काढून घेतो तेव्हा हा जो पांढरा गर राहतो तेव्हा हे धोडक बनवलं जातं. तर कोकणी पदार्थ आहे, कोकणी प्रकार आहे. म्हणजे आपल्याकडे जसं म्हणतात की कोंड्याचा मांडा करतो आपण, तर आपल्या खाद्य संस्कृतीत असे बरेच प्रकार आपल्याला बघायला मिळतात. तर हा जो व्हाईट गर आहे हा आपल्याला असा किसून घ्यायचा आहे सुरुवातीला. हा जो व्हाईट गर येतो हा आपण बेसिकली यासाठी वापरतो. तर कलिंगडच वापरलं पाहिजे, कलिंगडचाच गर असा वापरला पाहिजे असं काही नाही. तर एक तवसा म्हणून एक काकडी येते, काकडीचा प्रकार, तोही इथे वापरू शकता किंवा काही नाही घातलं तसंच बनवलं तरी चालतं. चला तर मग इथे मी हे कलिंगड किसून घेतले. साधारण एक 1.5 कप हा गर झालाय किंवा किस झालाय. आता यामध्ये रवा घालायचा आहे, बारीक रवा. एक साधारण कपभर बारीक रवा घालूयात किंवा थोडासा कमी. पाण्याचा वापर आपण यामध्ये नाही करणार आहोत. अर्धा चमचा जिरं, आलं आणि हिरवी मिरचीचा खरडा आहे हा. साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलं. ओल्या नारळाचा चव अर्धा कप, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ चवीपुरतं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी घालायचं नाही आहे. कलिंगडच्या गरामध्ये जेवढं पाणी आहे त्यामध्येच हा रवा आपल्याला भिजवून घ्यायचा. चला तर मग इथे हे छान असं एकजीव झालं आहे, मिक्स करून झालेलं आहे. पाणी अजिबात घातलेलं नाही आहे मी, पाणी घालायचं नाही. कलिंगडला भरपूर पाणी सुटतं, त्यामध्ये हे व्यवस्थित भिजलं जातं. तर 1.5 कप साधारण किस होता, तर त्यासाठी 1 कप बारीक रवा पुरेसा होता. आता हे आपण मुरण्यासाठी, रवा छान भिजवून येण्यासाठी एक अर्धा तास बाजूला ठेवूयात. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. चला तर मग अर्धा तास मी हे कलिंगडाच्या गराचं थालीपीठ किंवा धोडक मुरवत ठेवलं होतं आणि छान पाणी सुटलं, तुम्ही बघू शकाल. अजून आणखी सैल झालंय आणि रवा पण छान भिजला गेलाय. तर आता कसं करायचं हे थालीपीठ? डायरेक्ट पॅनवरच करायचं. तवा घ्यायचं, तव्याला तेल ब्रश करून घ्यायचं. तर यातलं पीठ घ्यायचं. तुम्हाला कितपत छोटं मोठं थालीपीठ करायचं त्या अंदाजाने छान असा गोलसर गोळा करून घ्यायचा, तव्यावर ठेवायचं आणि थापून घ्यायचं एकसारखं. सैलच पीठ असतं हे, त्यामुळे स्प्रेड करायला खूप सोपं पडतं. आता हे छान असं एकसारखं स्प्रेड करून झालं की झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवर मस्त खरपूस खालच्या साईडने रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. चला तर मग इथे मीडियम हीटवर एक बाजू मी साधारण 4 ते 5 मिनिट व्यवस्थित भाजून घेतली. रव्याचं थालीपीठ आहे त्यामुळे ते शिजायला थोडासा वेळ लागतो. आता यावर थोडंसं तेल घालूयात. मस्त छान शिजून आलंय. पलटी करूया. जबरदस्त सुरेख रंग आलाय, तुम्ही बघू शकता. आता हे दुसऱ्या बाजूनेही साधारण एक 4 ते 5 मिनिट मस्तपैकी भाजून घेऊया. चला तर मग इथे दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घेतलंय. आहा, जबरदस्त. दोन्ही बाजूने परफेक्ट खमंग खरपूस असं भाजून घेतलंय. खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतं हे थालीपीठ. रवा यामध्ये वापरला त्यामुळे जबरदस्त. आता याच पद्धतीने आपण
पुढचं पण थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर नक्की बनवून बघा. आवडलं तर या रेसिपीची लिंक कॉपी करून तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं तर या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.